नमस्कार, मी शिवानी रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत। सगळ्यात आधी ज्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राइब केलंय त्यांचे मनापासून आभार, खूप खूप थँक्यू। तर आज मी सांगणार आहे भाकरी करण्याची सोपी पद्धत। आज आपण बाजरीची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत। थंडीचे दिवस आहेत, संक्रांत ही जवळ आली आहे, तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी आपण सेलिब्रेट करतो आणि त्या दिवशी बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि मूग डाळीची खिचडी असा बेत असतो। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। मी इथे परातमध्ये 2 वाटी बाजरीचे पीठ चाळून घेते। यामध्ये 3 ते 4 भाकऱ्या होतात। अजून अर्धा वाटी पीठ भाकरी बनवताना लावण्यासाठी पीठ घेतलेले आहे। पिठामध्ये चवीपुरते थोडेसे मीठ घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊ। त्यामध्ये गरम पाणी घालते। बाजारात रेडीमेड पीठ मिळते, ते ताजं असेल याची शक्यता फार कमी असते, त्यामुळे भाकरी अशी छान थापली नाही जात, भाकरीला भेगा पडतात। ते टाळण्यासाठी आपण इथे गरम पाण्याचा वापर करतो। तुम्ही जर ताजं दळून आणलेलं भाकरीचं पीठ असेल तर गरम पाणी नाही घातलं तरी चालेल। नेहमीचं साधं पाणी वापरून तुम्ही हे पीठ मळू शकता। तर थोडं पाणी घालून याचा छान असा गोळा करून घ्यायचा आणि जेव्हा तुम्ही हे मळता तेव्हा ते मुठीमध्ये व्यवस्थित पीठ घेऊन पुढे मागे दाबत राहायचं। तर 2 कप बाजरीच्या पिठासाठी बरोबर 1 कप गरम पाणी मी वापरले आणि हा गोळा 3 ते 4 मिनिटे तरी मळून घ्यायचा। जेवढं तुम्ही हे पीठ मळून घ्याल तेवढी भाकरी खूप छान होते। इथे 4 ते 5 मिनिटे मी बाजरीचे पीठ व्यवस्थित मळून घेतले। यामधून मी एक छोटासा गोळा घेते, एकसारखं करून घेते या प्रकारे। आता पोळपाटावर किंवा परातमध्ये देखील तुम्ही भाकरी थापू शकता। मी पोळपाटावर भाकरी थापणार आहे। पोळपाटावर थोडं बाजरीचं पीठ भुरभुरायचं आणि हा पिठाचा गोळा ठेवून भाकरी थापून घ्यायची। कधी पण बाजूबाजूने थापत जायची भाकरी या पद्धतीने। पातळ अशी व्यवस्थित भाकरी थापून झाली की त्यावर आपण थोडेसे तीळ भुरभुरूया। हे खरपूस भाजलेले तीळ खूप छान लागतात। थोडेसे हाताने असे प्रेस करून घ्यायचे किंवा लाटणीने प्रेस केले तरी चालेल। आणि इथे मी तवा मध्यम आचेवर गरम करून घेतला। आता आपण भाकरी भाजायची कशी ते पाहूया। तवा गरम झाला आहे की नाही ते ओळखण्यासाठी तव्यावर थोडं पाणी मारायचे। पाण्याचा आवाज सर असा होतो म्हणजे तवा चांगला गरम झाला आहे। तीळ लावलेली बाजू आपण तव्यावर घालून घेतोय आणि दुसऱ्या बाजूने म्हणजे वरच्या बाजूला जिथे पिठाची बाजू वर येते तिथे पाणी घेऊन पसरवायचे आहे। 1-2 मिनिटांनी जे आपण पाणी पसरवून लावले आहे ते थोडेसे सुकं झालं पाहिजे। 1-2 मिनिटांनी आपली भाकरी आपण पलटी करूया। त्यासाठी आपला तवा चांगल्या प्रकारे गरम झाला पाहिजे। तुम्ही बघू शकता थोडासा गोल्डन रंग आला आहे भाकरीला आणि 2 मिनिटे मी पाणी लावलेली बाजू मस्त खरपूस भाजून घेते। ही बाजू संपूर्ण चारी बाजूने भाजून घ्यायची, त्यानंतर दुसरी बाजू भाजून घ्यायची। काही जण गॅसच्या फ्लेमवर ही भाकरी भाजून घेतात। अशा प्रकारे आपली ही भाकरी भाजून तयार आहे। आता दुसऱ्या पद्धतीने भिजलेल्या पिठामधील थोडासा गोळा घेऊन तो पुन्हा मळून गोल गोळा करून हातावर थोडासा दाबून त्याला दोन्ही बाजूने तीळ लावून घ्यायचे। पोळपाटावर थोडेसे पीठ भुरभुरून त्यावर तो गोळा ठेवायचा आणि पहिल्यासारखीच भाकरी थापून घ्यायची। आणि भाजताना पिठाची बाजू वर आली पाहिजे, त्या बाजूला पाणी लावून घ्यायचे। अशा रीतीने सर्व भाकऱ्या करून घेतल्या। अशा प्रकारे आपल्या तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकऱ्या तयार आहेत। तर तुम्ही पण अशाच तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य भोगीला बनवा। त्याप्रमाणे आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। तसेच शिवानी रेसिपीजला सबस्क्राइब करायला विसरू नका। तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।